हाय फ्रेंड्स, सुग्रण कट्टामध्ये मी तुमचं स्वागत करते। आज आपण बनवणार आहोत कांदा भजी। कांदा भजी एकदम अशी चमचमीत तिखट अशी बनवली म्हणजे पावसाळ्यात खायला खूप छान लागतात। त्यासाठी मी साहित्य घेतलंय, एक मोठा बाउल चण्याचं पीठ घेतलंय आणि त्याच्यामध्येच मी तांदळाचं पीठ पण मिक्स आहे। ते मी चक्कीतून दळून आणतानाच 1 किलोमध्ये एक छोटी वाटी तांदूळ मिक्स करते डाळीमध्ये, म्हणजे मग परत तांदूळ बारीक करायला लागत नाही। आणि 3 मोठे कांदे एकदम बारीक चिरून घेतलेले, मीठ, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, जिरे आणि ओवा, ते खायचा सोडा आणि हळद आहे। आता ह्याच्यामध्ये मी हिरवी मिरची आणि लसणाचं आणि ओवा आणि जिऱ्याचं वाटण करून घेणार आहे। त्याच्यामुळं भजी एकदम अशी चटपटीत तिखट होतात आणि छान लागतात। आता ह्याला मी मिक्सरमधून काढून आणणार आहे। आता एका मोठ्या बाउलमध्ये मी कांदा घालणार आहे। बघा, हे कांदे, जेवढा कांदा जास्त तेवढे भजी चांगली लागतात। आता ह्याच्यामध्ये ते चण्याचं आणि तांदळाचं पीठ मिक्स करायचं आहे। मीठ घातलंय आणि एकदम चिमूटभर घालायचा खायचा सोडा, एकदम कमी, चिमूटभर एकदम। हे बघा, आता मी घातलेला आहे खायचा सोडा। आता हळद घालायची, ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आणि कोथिंबीर माझ्याकडे कमी होती म्हणून मी कमी घातली, तुमच्याकडे जास्त असेल तर घालू शकता, छान लागतं। आता हे वाटण केलेलं मिरची, लसूण, ते वाटण घालायचं आहे त्याच्यामध्ये। मिरची, लसूण, ओवा आणि जिरे ह्याचं वाटण घालायचं आहे त्याच्यामध्ये। आणि आता ह्याला आपण थोडंसं पाणी घालून मिक्स करायचं, एकजीव करून घ्यायचं याला। थोडं थोडं पाणी घालायचं, जादा पातळ करायचं नाही, थोडंसं असं घट्टच ठेवायचं ते पीठ। बघा आता हे, आणि ह्याला 15 मिनटं भिजत घालायचं असंच। बघा, हे असं तयार झाले आता पीठ। बघा, त्याला मी 15 मिनटं असंच भिजत घालणार आहे। कसं तयार झाले बघा आपलं पीठ, असं कांदा एकदम असा नरम झालेला आहे। बघा, आता 15 मिनटानंतर आपण ह्याची आता भजी बनवून घेणार आहोत। आता मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवते। तेल गरम करत ठेवले बघा। आता हे थोडंसं गरम वाफ लागते का बघायचं आणि छोटंसं पीठ त्या तेलामध्ये सोडून बघायचं तापले का। तापलेलं आहे। आता ही मी भजी बनवायला घेतली। बघा, पटपट अशी फास्ट गॅसवर सोडायची आणि नंतर गॅस एकदम स्लो करायचा आणि भाजून घ्यायची। त्याच्यामुळं आतून भजी चांगली भाजतात। गॅस मी स्लो केला, स्लो गॅसवर भाजायची। पहिल्यांदा फास्ट गॅसवर तेलामध्ये सोडायची आणि नंतर स्लो गॅसवर भाजायची, म्हणजे आतून भजी चांगली भाजतात, कच्ची राहत नाही। लास्टपर्यंत फास्ट गॅसवर जर भाजली तर कच्ची राहतात आतून तशीच आणि वरून करपतात। हे बघा, आजची ही रेसिपी तुम्हाला माझी आवडली असेल तर नक्कीच कमेंट करा आणि सबस्क्राईब करा। आता हे भजी तुम्हाला मी बघा खोलून दाखवलं, कसं जाळीदार आतून बनतात, मस्त लागते त्याच्यात, एकदम छान। पावसाळ्यात खायला खूप छान लागतात, एकदा ट्राय करून बघा। धन्यवाद।